नमस्कार, एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया आणि निसर्गृह सामाजिक पर्यावरण सोडून पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ महाराष्ट्र राज्य आयोजित आजच्या या परिषदेचे अध्यक्ष श्री मोरे व सोमोरे. आजची ही परिषद घडून जाणारे आमचे सहकारी श्री राज देशमुख, या परिषदेसाठी आलेले सर्व पर्यावरण प्रेमी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व पर्यावरण प्रेमी यांनी की अतिशय चांगल्या प्रकारे आपापल्या क्षेत्रामध्ये पर्यावरणावरती काम करतात आणि आपली मत आपले विचार आज या परिषदेमध्ये मांडली. माझ्या फोरमचे सर्व सभासद खर तर तीच माझी खरी शक्ती आहे. तिथली तुम्ही काल बघू जिच्यामुळे मी आज इथे उभी आहे. तुम्ही जी म्हणता ना हे सगळं कसं होतं तर ती माझी शक्ती. आज या परिषदेला काही मान्यवर आलेले आहे हे सगळे आपण. खर तर हा योग अतिशय अचानक मध्ये जुळून झाला. राज देशमुख आमचे स्नेही नेहमी कुठल्या ना कुठल्या कारणाने भेटत असतात आणि असेच एक अचानक भेट झाली असताना मी त्यांना माझ्या या कार्यक्रमाचं माझ्या वर्धापन दिनाचं मी आमंत्रण दिलं तर बोलता बोलता ते म्हणाले की आमची ही अशी एक प्रदूषण पर्यावरण परिषद आहे तर आमच्या या लोकांना बोललं तर चालेल का. मी मला नेहमीच सगळ्यांना बोलवायला आवडत. आता फक्त एकच जरासा अडचण होती की माझाच कार्यक्रम असल्यामुळे मला एकदम ह्या सगळ्यांना वेळ देता येणार नाही म्हणून मी केवळ संख्येची आठ घातली. अदरवाईज मला कितीही संख्या असली असते तरी चाललं असतं कारण मी सगळ्यांना तेवढा वेळ देऊ शकले नसते म्हणून मी संख्येची आठ घातली होती. नाहीतर मला सगळ्यांनाच तुम्हाला बोलवायला काहीच अडचण नसते. त्यामुळे जर असं वेगळी व्यक्त करते कारण बऱ्याच जणांची इच्छा होती असं मी ऐकलं. त्यांना नक्कीच आपण पुढच्या वेळेस बोलूया कारण आम्हाला जितक्या लोकांना इथे बोलवता येईल तितक्या लोकांना त्यांचा बहुन जास्त करायला त्यांना आमची बारामध्ये दाखवायला ते अभिमानच दाखवायला आवडत कारण आदरणीय पवार साहेबांनी जे अनेक वर्षांचं पुढचं विजन घेऊन पुढच्या 50 वर्षात आदरणीय बाबासाहेबांचं कार्य आपल्या सगळ्यांना मला काही सांगायची आवश्यकता नाही. नेहमीच पुढच्या 50 वर्षाचं विजन घेऊन ते त्यांचं कार्य करतात करताना आपण पाहिलेलं आहे तुम्हाला दिसतच आहे. त्याच्यानंतर दादाही त्याच प्रकारे काम करतात आणि दादांच नेहमीच स्ट्रक्चरल गोष्टीमध्ये जास्ती लक्ष असतं ते तुम्हाला प्रत्येक गोष्टीमधून जाणवत असेल. तुम्ही सगळं म्हणता की म्हणजे मी केलेलं तसं मी काहीही केलेलं नाही. हे सगळं काय ह्या लोकांनीच केलेलं आहे. मी फक्त अगदी मधून मधून मी फक्त या सगळ्या झाडांकडे मी फक्त लक्ष देते. सगळं केलेलं त्यांनीच आहे. शेवटी सगळ्यांनी मिळून केलेलं असं सगळ्यांचा हातभार लागला तर सगळ्या गोष्टी होतात. फक्त मी नाही बारामतीची जनता इथे येणारे प्रत्येक अधिकारी प्रत्येक जण इथं ह्या सगळ्या गोष्टींना हातभार लावतो म्हणून हे सगळं दिसते. सगळ्यांनी केलं तरच सगळ्यांचा हातभार लागला तरच ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि म्हणून बारामतीच्या प्रत्येक गोष्टीचं श्रेय हे सगळ्यांना जातं. त्याच्यामुळे फक्त वहिनीने काहीही केलेलं नाही. काटेवाडीचं मात्र तुम्ही मला श्रेय द्या कारण मी पुढाकार घेतला म्हणून ते काटेवाडी झालेलं आहे. खरं सांगायचं मला खरं जास्त काही बोलता येत नाही. मला काम करता येत खरं
ज्या ज्या आपण सगळ्यांनी सूचना केलेल्या आहेत त्या आता सचिन आमचा एक मेंबर ने सांगितलं की त्यांची दखल घेतली जाईल, त्याच्या काही तुम्हाला ज्यांची ज्यांनी दखल घेतली जाईल त्या सगळ्यांनी त्यांनी सांगितलं की काय आणि ह्या त्यांनी सांगितलं सोलर बद्दल तेही त्याही मी सूचना दादांपर्यंत पोहोचवीन. आणि अशा वारंवार जर आपण परिसंवाद किंवा चर्चासत्र किंवा भेटत राहिलो तर ज्या ज्या अडचणी या प्रदूषणा पर्यावरणासाठी ज्या आपण काही गोष्टी करू शकत असू तर नक्कीच एकमेकांच्या चर्चांमधनं त्याच्यामध्ये नक्कीच तोडगी निघतील काही अडचणी असतील तर. आणि जर कळकळीने जर आपण या सगळ्या गोष्टी जर सोडवू शकलो तर नक्कीच आपण या गोष्टींमधून मार्ग काढून आपलं जीवन सुकर करू शकतो आणि पर्यावरणाला वाचवू शकतो. आपल्याला करोनामुळे नक्कीच अनेक धडे शिकलेलो आहोत आणि म्हणून आपल्याला पर्यावरण वाचवण्याची अत्यंत गरज आहे. मी काल आपल्याला सांगितलं की आपण फार काही करू शकत नसतो तरी आपण हातभार तरी लावू शकतो आणि प्रत्येकाने एक आपली जबाबदारी म्हणून या गोष्टी केल्या पाहिजे. आणि आपल्या सगळ्यांनाच खूप आपण बिझी आहोत असं दाखवतो किंवा असतो सुद्धा पण नक्कीच आपल्याला काही काळ आपल्या स्वतःसाठी आणि काही काळ या गोष्टींसाठी काढणं गरजेचं आहे. शक्य तेवढं आपण स्वतः काढायचं म्हटलं तर आपल्या ह्या गोष्टींसाठी काढू शकतो स्वतःसाठी स्वतःच्या आरोग्यासाठी आणि पर्यावरणासाठी. कारण पर्यावरण जपलं तरच आपण जगणार आहोत हे मी काजू सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपापल्या परीने आपापल्या ठिकाणी ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. तुम्ही सगळेजण पर्यावरणावर काम करणारे लोक आहात. आपण नक्कीच जेव्हा पुढची परिषद असेल तेव्हा तुम्ही नक्की बोलणार आहात यात शंकाच नाही. तेव्हा पुढच्या भेटीची प्रतीक्षेमध्ये आपण नक्कीच चर्चा घडून आणू. आता आपण लंच नंतर बारामती दर्शन घेणार आहोत. तुम्ही बारामती बघितल्यानंतर आपण परत एकदा भेटणार आहोत तेव्हाही आपण चर्चा थोडीशी करूयात. आपण या परिषदेला सर्वजण आलात त्या निमित्ताने पर्यावरणाबद्दल आपण थोडी काही चर्चा केली त्यातून काय तोडगे निघाले काय तोडगे काढूयात काय विचार निर्माण झाले काही याच्यामधून वन विभागाचे जे अधिकारी होते त्यांनी अतिशय चांगले मुद्दे मांडले. खर तर अधिकारी असताना बऱ्याच गोष्टी करायच्या असतात त्यांना बऱ्याच नियमांचं बंधन असतं आणि त्यांच्या बऱ्याच गोष्टी मला पटत होत्या. झाडांविषयी जे त्यांनी सांगितले नियम की बऱ्याच झाडांना वेगळ्या म्हणजे काढण्यासाठी किंवा देण्यासाठी किंवा तोडण्यासाठी नियम आहे तर ते आधी मला पटत होतं तर त्याविषयी तर नक्कीच मला असं वाटतं की आपण नियम केले पाहिजेत आणि त्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन. कारण मलाही असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत कुणीतरी पूर्ण झालं पाहिजे ह्या सगळ्या गोष्टीसाठी तर नक्कीच मी त्या गोष्टीसाठी प्रयत्न करेन स्वतःहून. आणि आपण चर्चा केल्याशिवाय प्रश्न काय आहेत ते पण कळत नाही त्यामुळे अशा चर्चा वारंवार व्हायला पाहिजे. मी कधी मी माझ्या विभागापुरतं काम करत होते पण ह्या अशा चर्चांमधून मलाही कळलं की आजूबाजूलाही काही गोष्टी आहेत. देवराईबद्दलचा पण आपण मगाशी सांगितलं त्याहीबद्दल आपण पुढे काही विचार चर्चा करू आणि चुका बघूया. अशा अनेक गोष्टी आहेत आणि यामधून नक्कीच काहीतरी फलित निघेल असं मला वाटतं. आणि सर्वजण आपण या निमित्ताने तिथे आलात त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार मानते. तुमच्या या दोन दिवसाच्या या भेटीमध्ये काही चुकलं असेल तर क्षमा असावी. सगळेजण आलात या सगळ्या सबंध भेटीमध्ये काही ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचे सर्वांचे आभार. इथेच थांबते. धन्यवाद.